जय शिवराय भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विशू एडिट्स. मी विशाल खिरोडकर तुमचं स्वागत करतो चॅनलवर. आणि आज आपण एकदम खास व्हिडिओ केलेला आहे होळी पौर्णिमा निमित्त. तर बघूया कसा, आणि व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे मित्रांनो. तरी तुम्ही लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं फ्री असतं. ओके, आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड कुठे पण असू शकतो, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता बघा. तर चला सुरू करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो, आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 16:9 रेशो घेऊन आपल्याला सर्वात आधी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते झिप फाईलमध्ये ते बॅकग्राऊंड पहिले इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघू शकता भावांनो, बॅकग्राऊंड हे स्क्वेअरमध्ये आहे, तर ते आपल्याला म्हणजे फुल स्क्रीन करावं लागेल. ठीक आहे ना. तर ते पॅन अँड झूममध्ये जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करून आणि तिथं ओके दाबायचं आहे, कारण की बॅकग्राऊंड त्यामुळे आपला हलणार नाही आहे, नाहीतर म्हणजे हालते, झूम होते ते. तर ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्याला दुसरी लेअर घ्यायची आहे. त्याच्यावर आपण होळीचा जो PNG आहे, म्हणजेच होळी, त्याचा PNG घेऊन आपल्याला तो ब्लेंडिंग स्क्रीन करायचा आहे. ठीक आहे ना मित्रांनो. ब्लेंडिंग स्क्रीन याच्यामुळे, कारण की बॅकग्राऊंडला ब्लॅक कलर आहे म्हणून. आणि बघू शकता भावांनो, किती खास दिसतंय हे होळी जे खास दिसते, एकदम मर्ज झालेली आहे बॅकग्राऊंडमध्ये. आणि त्यानंतर आपण हे फुल व्हिडिओसाठी ठेवून देऊ 30 सेकंदासाठी. ठीक आहे ना मित्रांनो. आणि त्यानंतर याचं जे ॲनिमेशन आहे ते फेडमध्ये ठेवून देऊ. ठीक आहे ना. ठीक आहे, फेडमध्ये. आणि याची जे सेकंद आहे हे आपण थोडं वाढून घेऊ, 2.5 सेकंदापर्यंत ठेवून देऊ. ठीक आहे ना मित्रांनो, बघू शकता. आणि त्यापुढेच थोडंसं जाऊन त्यानंतर आपल्याला मी जे एक ग्रीन स्क्रीन फायरची PNG दिलेली आहे. ठीक आहे ना मित्रांनो, ती ग्रीन स्क्रीन फायरची PNG आपल्याला इम्पोर्ट करून आणि जे सुरुवातचा पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण त्यामुळे आपल्याला फक्त ग्रीन स्क्रीनच ठेवायची आहे. आणि ते ग्रीन स्क्रीन म्हणजे तेवढ्याने होळी अशी म्हणजे थोडी चांगली दिसेल, म्हणजे ती जळताना दिसेल. ठीक आहे ना मित्रांनो. तर बघूया पुढे. आणि या ग्रीन स्क्रीन आपल्याला ते क्रोमा कीमध्ये जाऊन ते एनेबल करून बरोबर आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जे म्हणजे जो ब्लॅक पोर्शन आहे ना, तो पूर्ण ब्लॅक करायचा, आणि जो आग आहे ते व्हाईट पोर्शनमध्येच राहायला पाहिजे. त्यामुळे बरोबर तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ते तुम्हाला होळीवर ठेवून द्यायचं आहे. आणि क्रॉपमध्ये जाऊन ते ट्रायंगल शेपमध्ये क्रॉप करायचं आहे. ते फर्दर पूर्ण घ्यायचं आणि ट्रायंगल शेपमध्ये क्रॉप करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, खूप खास दिसतंय ते, कारण की ते होळी जे आहे स्क्वेअरमध्ये ठेवलं तर ते फैलून जाईल, म्हणून आपण हा ट्रायंगलमध्ये ठेवलेला आहे. आणि ते खूप खास दिसतंय मित्रांनो. ठीक आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घेतो अजून. ठीक आहे ना मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, एकदम असं छोटंसं म्हणजे मिनिमलिस्टिक दिसतंय लुक त्याचं. तेवढ्याने ती होळी म्हणजे अशी चांगली दिसेल. ठीक आहे ना मित्रांनो. थोडंसं ॲडजस्ट केल्यानंतर आपण तिथं होळीवर ते ठेवून देऊ. ठीक आहे ना मित्रांनो. आता बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ किती खास दिसतोय त्या आग लावल्यामुळे. ठीक आहे ना मित्रांनो. आणि झिप फाईल बनवलेली आहे, त्याचा पासवर्ड कुठेही असू शकतो. ठीक आहे ना. तर व्हिडिओ न स्किप करता बघा, आणि पुन्हा लेअरमध्ये जाऊ. आणि यावेळेस आपण जे एक ब्रश स्ट्रोक म्हणतो आपण त्याला, तो स्ट्रोक घेऊन घेऊ. त्याने म्हणजे थोडासा म्हणजे ते टेक्स्टच्या मागे म्हणजे चांगलं लुक येईल त्याने. ठीक आहे ना मित्रांनो. तर हे ब्रश बरोबर मी ॲडजस्ट करून घेतो, आणि त्यानंतर हे फुल व्हिडिओसाठी ठेवून देतो. ठीक आहे ना मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर आहे ना ॲनिमेशन चढवायचं आहे, पण त्याआधी आपण याच्यावर एक टेक्स्ट घेऊन येऊ. ठीक आहे ना मित्रांनो. पहिले तर ठीक आहे, पहिले ॲनिमेशन देऊन देऊ आपण. आणि ॲनिमेशन आपण देऊ त्याला फेड देऊन टाकू. ठीक आहे ना मित्रांनो. फेड दिल्यानंतर आपण इथं होळी पौर्णिमाची जे हे PNG आहे, म्हणजेच कॅलिग्राफी, ते बरोबर इथं ॲडजस्ट करून ठेवून देऊ. थोडंसं साईज कमी करतो आणि इथे ठेवून देऊ. बघू शकता मित्रांनो, खूप खास दिसतंय होळी पौर्णिमाची जी कॅलिग्राफी आहे. ठीक आहे ना मित्रांनो. आणि हे पण फुल व्हिडिओसाठी आपण वाढून देऊ. ठीक आहे. आणि याचं जे ॲनिमेशन आहे
याचं जे ॲनिमेशन आपण वाईपमध्ये देऊ, म्हणजेच ते असं वाटेल की लिहित आहे. ठीक आहे ना मित्रांनो. तर आपण याचं ॲनिमेशन जे आहे वाईप राईट ठेवून देऊ आणि याचे थोडंसं 2.5 ते 2 सेकंदापर्यंत म्हणजे ठेवून देऊ लेंथ. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता किती खास दिसते. आणि त्यानंतर आपण शुभेच्छुकची PNG ठेवून देऊ तिथं. आणि मित्रांनो पुन्हा एकदा कळवण्यात तो की व्हिडिओचं म्हणजे मटेरियलचा जो झिप फाईलचा पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो, तरी तुम्ही न स्किप करता बघा. ठीक आहे ना. हे पण ॲडजस्ट करून घेतला आणि हे पण फुल व्हिडिओसाठी ठेवून देऊ. फुल व्हिडिओसाठी ठेवून दिल्यानंतर ओके दाबल्यावर याचं जे ॲनिमेशन देऊन टाकू मित्रांनो आपण. भावांनो, आपण याचं ॲनिमेशन देणार आहोत पॉप आउटवर्ड आणि त्याचं 1.5 सेकंदापर्यंत ठेवून देऊ. ठीक आहे ना मित्रांनो. आता आपण पुन्हा लेअरमध्ये जाऊ आणि जी डेट PNG आहे ते डेटचीच कॅलिग्राफी ते आपण बरोबर ॲडजस्ट करून इथं राईट साईडला वरती ठेवून देऊ. ठीक आहे ना मित्रांनो. तेवढ्याने थोडं चांगलं दिसेल, व्हिडिओला लुक येईल, थोडासा मिनिमलिस्टिक लुक येते आणि याला आपण ब्लेंडिंग करू ओव्हरलेवर. ठीक आहे ना मित्रांनो. खूप छान दिसतंय मित्रांनो. ते पण असं मर्ज झालेलं दिसतंय बॅकग्राऊंडमध्ये. आणि याला ॲनिमेशन वाईप लेफ्ट घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा लेअरमध्ये जाऊन आपण यावेळेस जे स्लोगन दिलेलं आहे मित्रांनो, ते स्लोगन आपण इथं बरोबर ॲडजस्ट करून घेऊ. यावेळेस लेफ्ट साईडला ॲडजस्ट करू आपण ते असं म्हणजे थोडी साईज कमी करून ते बरोबर तिथं ॲडजस्ट करून घेऊ. ठीक आहे मित्रांनो. ते बरोबर ॲडजस्ट करून घेऊ आणि त्यानंतर याला ॲनिमेशन आपण पॉप ओपन नावाचं जे ॲनिमेशन आहे ते देऊन देऊ आणि फुल स्क्रीनसाठी ठेवून देऊ. ठीक आहे ना मित्रांनो. त्यामुळे असा एक वेगळाच लुक येते ॲनिमेशनचा. पण असे वेगवेगळे ॲनिमेशन जर आपण व्हिडिओमध्ये वापरत राहिलो, त्यानंतर पुन्हा लेअरमध्ये जाऊन यावेळेस आपण एक लाईनची PNG आहे, ते लाईनची PNG त्या म्हणजे स्लोगन खाली आपण ठेवून देऊ. तेवढ्याने असं चांगलं वाटते, दिसायला एक मिनिमलिस्टिक लुक येते व्हिडिओला. ठीक आहे मित्रांनो. छोटंसं म्हणजे एक छोटीशी लाईन आहे, ती एकदम साईडला घेऊन आपण त्याच्याखाली ठेवून देऊ. ठीक आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपण हे पण फुल स्क्रीन करून घेऊ 30 सेकंदासाठी. आणि याला जे ॲनिमेशन देऊ याची थोडीशी पहिले तर ऑपॅसिटी कमी करून घेऊ, कारण की खूप जास्त दिसते आणि होडी म्हणजे थोडी कमी हे दिसते अट्रॅक्टिव्ह. त्यामुळे त्याचं आपण हे करून घेऊ आणि याला स्लाईड राईट हे ॲनिमेशन दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये त्यानंतर आपण भावांनो यामध्ये एक शॅडोची जी म्हणजे हे जे शॅडो आहे ती एक शॅडो ॲड केलेली आहे. आणि या शॅडोचे पण म्हणजे हे जे पण PNG आहे सर्व हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते तिथे मिळून जाते. आणि झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो. आणि हे पुन्हा आपण एकदम केलेली आहे आणि याला आपण ॲनिमेशन स्लाईड अप नावाचं ॲनिमेशन देऊन टाकू. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता खूप खास दिसतं आहे हे. आणि त्यानंतर आपण फोटो एक ॲड करून घेऊ जो शुभेच्छुक आहेत. जसा मी इथं माझा फोटो ॲड करतो. ठीक आहे मित्रांनो. एका साईडला एक म्हणजे छोटासा असं फोटो ठेवून देतो आणि खालीच त्याच्यावर शुभेच्छुकची म्हणजे शुभेच्छुक विश्वनाथ थिरोडकर / खाली विशू एडिट्स नाव असं मी कॅलिग्राफी बनवलेली आहे आणि ते इथं ठेवून देणार आहे. ठीक आहे मित्रांनो. याला ॲनिमेशन मला म्हणजे जे मॉडेल आहे त्याला ॲनिमेशन आपण फेड देऊन टाकू आणि त्यानंतर जी कॅलिग्राफी बनवलेली आहे शुभेच्छुकची ते आपण कॅलिग्राफी इथं ॲड करून घेऊ. ठीक आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची ही जी PNG आहे कॅलिग्राफी आहे हे बरोबर त्या याच्यामध्ये बरोबर ॲडजस्ट करून घेऊ मित्रांनो. आणि तिथंच आपला फोटो जवळच ठीक आहे ना मित्रांनो ॲडजस्ट करू. मी व्हिडिओ झाल्यानंतर थोडेसे चेंजेस केलेले आहेत, तरी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला दिसलेच असतील. ठीक आहे ना मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मी लेअरमध्ये जाऊन जी माझी जे माझं वॉटरमार्क आहे व्हिडिओ इफेक्ट्स अँड म्हणजे माझं नाव आणि नंबर तो मी इथं म्हणजे एका साईडला ठेवून देतो. आणि हा जो व्हाईट कलर असल्यामुळे मी याचा ब्राईटनेस कमी करून याला ब्लॅक कलरचं बनवून ठेवतो आणि
छोटंसं म्हणजे खाली एकदम छोट्या जाग्यामध्ये त्याला ॲडजस्ट करून घेतो. बघू शकता भावांनो, मी ते ॲडजस्ट करून त्याची ओपॅसिटी कमी करून घेतलेली आहे आणि आता तर व्हिडिओ खूप खासच दिसतोय. ठीक आहे ना मित्रांनो. आणि हे जे माझी शुभेच्छुकची जी PNG आहे हे पण थोडी मोठी करून मी ॲडजस्ट करून घेतो. बघू शकता भावांनो, आता आपण हा व्हिडिओ खूप खास झालेला आहे सुरुवातपासून. व्हिडिओची क्वालिटी पण म्हणजे घसरणार नाही असे म्हणजे HD क्वालिटीची जे PNG पुरवलेले आहेत मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो, खूप खास दिसतंय व्हिडिओ. थोडंसं ॲडजस्ट करून घेतो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आता खास झालेला आहे व्हिडिओ आपला म्हणजे पूर्ण टकाटक. आणि आता आपण याला सॉन्ग लावून एक्सपोर्ट करून ठेवू व्हिडिओ. ठीक आहे ना मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक जरूर करा व्हिडिओला. ठीक आहे मित्रांनो. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. ठीक आहे ना. तर तुमच्या मराठी भावाला सपोर्ट करण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर हे 3 गोष्टी नेहमी करत जा. तर भेटूया नव्या अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत जय शिवराय.